नमस्कार, योगितास किचनमध्ये मी तुमचं स्वागत करते। आज मी आमच्या कोकणी मालवणी पद्धतीप्रमाणे आंबोळी आणि चटणी बनवणार आहे। चला तर मग सुरुवात करूया। आंबोळी बनवण्यासाठी मी 3 वाट्या समप्रमाणात तांदूळ घेतले आहेत। 1 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी पोहे, 1 चमचा मेथी दाणे घेतले आहेत। आता तांदूळ, उडदाची डाळ आणि मेथी दाणे आपण एका भांड्यात पाणी घालून 7 ते 8 तासासाठी भिजवून ठेवायचे आहेत। मी आधीच भिजवून आणि स्वच्छ धुवून घेतले आहेत। आता पोहे धुवून घेऊन ते मिश्रणात घालून मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घ्यायचे आहे। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं पीठ तयार झालंय। आता हे पीठ आपल्याला एका डब्यात फर्मेंटेशनसाठी म्हणजेच आंबवण्यासाठी रात्रभर झाकण बंद करून ठेवायचं आहे। उन्हाळ्यात 7 ते 8 तासात पीठ तयार होते, पण इतर वेळी 10 ते 12 तास लागतात। मी रात्री पीठ आंबवण्यासाठी ठेवलं होतं। पहा 12 तासानंतर पीठ चांगलं फुलून आलं आहे। तुम्ही पाहू शकता पीठ दुप्पट झालेलं आहे। आता आपण आंबोळ्या बनवणार आहोत। आंबोळ्या पारंपरिक पद्धतीने भिड्यावर केल्या जातात। माझ्याकडे आता भिडे नसल्यामुळे मी नॉनस्टिक पॅनवर करते। पीठ पॅनवर घातल्यावर त्यावर झाकण ठेवूया। मीडियम गॅसवर आंबोळ्या करायच्या आहेत। एक मिनिट झाल्यावर झाकण काढून आंबोळी परतून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता किती मस्त जाळी आंबोळीला आली आहे। अशाच प्रकारे इतर आंबोळ्या करून घ्यायच्या आहेत। तुम्ही पाहू शकता किती मऊ आणि लुसलुशीत आंबोळ्या बनल्या आहेत। आता मी चटणी बनवणार आहे। त्यासाठी 1 वाटी ओला नारळाचे खोबरं, 1 चमचा चण्याची डाळ, अर्धा इंच आले, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे। आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये घालून वाटून घेऊया। अशा प्रकारे चटणी तयार झाली आहे। आंबोळ्या आपण चटणी सोबत, चहा किंवा फिश करी सोबत देखील खाऊ शकता। तर कसा वाटला तुम्हाला आंबोळी चटणीचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका। धन्यवाद।